भेटला विठ्ठल माझा हे गाणं अलीकडे रिलीज झालेल्या धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटातलं। गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिवसेनेचे ठाण्याचे नेते आनंद दिघे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतात असं चित्रण या गाण्यात केलंय। पुढे याच गाण्यात भेटला विठ्ठल माझा म्हणत ठाण्याचे तेव्हाचे शिवसेनेचे कार्यकर्ते आणि महाराष्ट्राच्या आजच्या राजकीय भूकंपाचे नेतृत्व करणारे एकनाथ शिंदे आनंद दिघे यांना वंदन करतात। भेटला विठ्ठल या गाण्याचा आत्ताच्या राजकीय उलटापालतीमध्ये एक मोठा संदर्भ आहे। एकेकाळी शिवसेनेच्या भर सभेत भाषण सुरू असताना एकनाथ शिंदे यांनी आमची घुसमट होत चालली आहे, आम्हाला भाजपसोबतची युती त्रासदायक ठरतीये अशी भूमिका घेतली होती। आणि आजच्या घडीला मात्र एकनाथ शिंदे शिवसेनेच्या विरोधात 40 बंडखोर आमदारांचे नेतृत्व करत आहेत। शिवसेनेतल्या या नव्या गटानं थेट मातोश्रीच्या विरोधात म्हणजेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या विरोधात मोहीम उघडली आहे। आम्हाला दिलेल्या खात्याची कामं होत नाहीत, अपमानास्पद वागणूक दिली जाते, त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाशी असलेली युती तोडा असं एकनाथ शिंदे यांच्या गटाचं मत आहे। यापुढे जाऊन शिवसेनेचे पक्षचिन्ह धनुष्यबाण आपल्या गटाला मिळावं असंही या गटाचं मत आहे। शिवसेनेचे दिवंगत नेते बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची शिवसेना म्हणजे आमचा गट असंही या गटाचं मत आहे। या सगळ्या राजकीय पेचप्रसंगात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आपलं सरकारी निवासस्थान असलेला वर्षा बंगला बंडाच्या दुसऱ्या दिवशी सोडला। विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपाने 5 जागा जिंकत चांगलीच मुसंडी मारली। निवडणूक पार पडताच एकनाथ शिंदे यांनी आपल्या गटाच्या काही आमदारांना घेऊन थेट सुरत गाठलं। ही बातमी राज्यभरात सकाळी सकाळी भूकंपाप्रमाणे आदळली। शिवसेनेचे जवळपास 70% आमदार घेऊन एकनाथ शिंदे गुवाहाटीला रवाना झाले। या सगळ्यात भाजपाचे नेते माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा बंडखोरांना छुपा पाठिंबा असल्याची चर्चा झाली आहे, पण या गोष्टी थेट समोर आल्या नाहीत। एकनाथ शिंदे यांनी केलेल्या या बंडामुळे महाराष्ट्रात राजकीय पेचप्रसंग निर्माण झालाय। मुख्यमंत्री उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सरकारचे मुख्यमंत्री आहेत। या आघाडीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाही समावेश आहे। महाविकास आघाडीची मोठ बांधणं ही सोपी गोष्ट नव्हती। ऐनवेळी शिवसेनेनं भाजपाशी युती तोडून राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा हात पकडला होता आणि महाराष्ट्रात राजकीय अस्थिरता आली होती। पुढे एका पहाटे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून आणि राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि महाराष्ट्राच्या भुवया उंचावल्या। त्यानंतर महाविकास आघाडीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी पुन्हा सत्तेचा डाव मांडण्यात यश मिळवलं आणि आकाराला आलं ऐतिहासिक सत्ता समीकरण महाविकास आघाडी, शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस। पण आज पुन्हा महाराष्ट्राची राजकीय स्थिती अस्थिर आहे। एक कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जाणारे एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात नगरविकास मंत्री आहेत, मात्र जवळपास 40 आमदारांना घेऊन बंड करणारे एकनाथ शिंदे शिवसैनिकांच्या रोषाला सामोरे जाताना दिसत आहेत। उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत हेही या गटात सामील झाले आहेत, त्यामुळे ही शिवसेनेची आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी फूट मानली जाते। राज्यात सुरू असलेल्या सत्ता संघर्षात प्रत्येक क्षणाला वेगवेगळ्या घडामोडी घडताना दिसत आहेत। अशात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटात सामील झालेल्या बंडखोर मंत्र्यांना मोठा धक्का दिलाय। एकनाथ शिंदे यांच्यासह 5 मंत्री आणि 4 राज्यमंत्र्यांची खाती काढून घेत फेरवाटप करण्यात आलंय। जनहिताची कामे अडकून न राहता ती अविरतपणे सुरू राहण्यासाठी ही खाती इतर मंत्र्यांना सोपवण्याचा निर्णय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी घेतलाय। आमदारांच्या या बंडाचा आजचा 7वा दिवस आहे। या 7 दिवसात महाराष्ट्र राजकीय हॉटस्पॉट बनलंय। एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे विधानसभेतले गटनेते होते। त्यांनी हे बंड पुकारताच शिवसेनेने अजय चौधरी यांना नवा गटनेता म्हणून नेमलंय। विधानसभा उपाध्यक्षांनी बंडखोर आमदारांपैकी 15 आमदारांचे सदस्यत्व रद्द केलं। याच गोष्टीला एकनाथ शिंदे यांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिले आणि आज सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, विधानसभेचे सचिव यांना घटनाबाह्य निर्णयाबद्दल नोटीस पाठवली आहे आणि या नोटिसीला उत्तर देण्यासाठी 5 दिवसांचा कालावधीही दिलाय। सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आता पुढची सुनावणी 11 जुलैला होईल। एका कालावधीत महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन सत्ता समीकरण आकाराला येऊ शकतंय। आता पेच असा निर्माण झालाय की जर एकनाथ शिंदे यांना आपल्या गटाला अबाधित ठेवून पुढे जायचं असेल तर आपल्या गटाला कुठल्या तरी पक्षात विलीन करावं लागेल आणि हा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना असावा अशी शक्यता व्यक्त होतीये। बघूया आता महाराष्ट्राच्या राजकारणात काय होतंय।